मित्रांनो, तर स्वागत आहे आपलं आपल्या कोकणी माणूस या यूट्यूब चॅनलवरती। तर आपलं चॅनल बघताय ना तुम्ही, बघत राहा। व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब पण करा। तर सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांना पण पाठवत राहा। तर आज आम्ही निघालोय कवळ्याची भाजी काढायला। गावाला राहिलं म्हणजे तर कवळ्याची भाजी कोणाला माहीत नाही असं नाही, सर्वांना माहीतच असते। तर ती आपण चाललोय काढायला। आमची शेती आहे इथे बाजूला, ते सर्व मी तुम्हाला दाखवणार आहे। तर व्हिडिओ जर आवडला ना तर एकदम लाईक करा, मस्तपैकी कमेंट्स करा एक, आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा। चला आपण भेटूया आपल्या शेतामध्ये। तर तुम्ही ते बघू शकता कसं एकदम पाणी झुळझुळ झुळझुळ वाहत आहे। हीच तर मजा आहे आपल्या कोकणामधली, बघा एक नंबर वाटतंय। इथे दिसतंय तुम्हाला भाताचं शेत। तरी बघा कवळ्याची भाजी कशी काढते माझी काकी, हे बघा, दाखव किती काढली ती। ही बघा एवढी काढली आहे, गोळा केला नाही ना। आणि इकडे माझे पप्पा पण काढतात, गोळा करून ठेवली। आपण बघता इथं ही थरमऱ्याची भाजी काढलेली आहे। तर बांधावरती पाऊस खूप आहे। पाऊस खूप आहे त्यामुळे बघा इथं हे घातलेलं आहे। काय घातलंय? अंगावर काय घेतलंयस? खोलतं घेतलंय ते, त्याला आतमध्ये आहे गोनपाट। आणि हे इथं आहे बुजगावनं, तर डुक्कर बिक्कर येतात म्हणून हे बुजगावनं इथं उभं केलंय। ही आमची शेती इथं भाताची, बघा हा म्हणून ते दगड जातो म्हणून दडतात ते। कधी आले होते डुक्कर इकडे? हे ठेवलं ना सगळं म्हणून आहे पप्पाने आणून उभं करून ठेवलं। हा भात खातात की उकरतात? काढून टाकले, हे काय ठेवले असे तोडतात, सगळं मळतात असं। त्याच्या मला 2-3 महिने मला करायचं। हे ठेवलं ना बाजूला उभं करून। आता भाजी काढून झालेली आहे। बघा ते काढून दिले भाजी, आता इथे धुतायत स्वच्छ पाण्यामध्ये। आता निवड करायची आहे, संध्याकाळी गौरीला दाखवायची आहे। आमच्या इकडचं वातावरण बघा कसं आहे, याला बोलतात धुकं। बघा कसं आलंय वरती, एकदम मस्त पैकी। कोकणामध्ये याल तर हेच मजा आहे, हिरवा हिरवा निसर्ग नुसता, सगळीकडे फक्त हिरवी झाडं। हे आता पुढे गेलेत, मी निघतो मागून त्यांच्या। भाजी काढून झालेली आहे आमची, आता निघालोय घरी साफ करायला आणि बनवणार। आज येणार आहेत आमच्या घरी गौरी, तर त्यासाठी नैवेद्य म्हणून ही भाजी करतात। चालतोय मी आपल्या वाट्यातून, बघा ही आमची पूर्ण शेती आहे इकडे मस्त पैकी। तर आता निघालोय आम्ही घरी, भाजी काढून झालेली आहे। तर हे बघत असाल तुम्ही, ते तिरड्याची फुलं आहेत इकडे। तर आज गौरी येणार आहेत त्यामुळे हे गौरीसाठी ही फुलं लागतात। ह्याला बोलतात तिरडा, सगळ्यांना माहितीच असेल तुम्हाला।
इथे बघू शकता तुम्ही आमचं आंब्याचं झाड. हे बघा इकडे आमची आंब्याची झाड आहे. तिकडे इकडे तिरडा दिसतोय तुम्हाला. तिकडे दिसतंय आमची शेती त्या साईडला. तिकडे डोंगर दिसतोय बघा. हे बघा आमचे आंब्याची झाडं, त्याला हापूस आंबे बोलतात. ही सर्व आमची झाडं आहे तिकडे बघा. तर हे आहेत अळूची पानं. याच्या आपण अळूवड्या करणार आहेत संध्याकाळी. ते कसे करणार ते मी तुम्हाला दाखवतो. तोपर्यंत आता सध्या अळूची पानं काढतात. केवढी मोठी आहेत बघा आमच्या घरची बघा. किती काढताय? बस झाली. किती 5-6 काढलेली, 7-8 काढले, तेवढी बस होतील आजच्यासाठी. इथे बघता आपण हा कढीपत्त्याचं झाड आहे. हे कढीपत्ता काढतायत माझे पप्पा. हे आमचं घरचंच झाड आहे. हे बघा. हे बघा आमच्या मागे कसं आहे, आमच्या घराच्या मागे बघा. इथे तुम्ही बघू शकता हा कोंबडा बघा आमच्या घरातला. तर इथे तुम्ही बघू शकता ही चहाची पात आहे. ही चहामध्ये टाकतात. चहाला वेगळा सुगंध येतो. हे सर्व आमच्या घरचं गार्डनच आहे. ही बघू शकता हे सदाफुलीची झाड आहे इथे. हे इथे नारळाची झाडं बघा. आलो आता मी. इथे केळीची पानं आहेत आपल्याला जेवण्यासाठी, नैवेद्यासाठी. आपल्याला केळीची पानं पण आपल्या घरचंच आहे सर्व बघा. नैवेद्य दाखवतात. त्याच्यावरती संध्याकाळी नैवेद्य दाखवणार आहेत. आणि तुम्ही इथे बघू शकता बघा एक केळीचा खोका बघा इथे. एकदम छोटा केळी आहे, त्या थोड्या दिवसांनी मोठ्या होतील बघा. तर इथे बघाल तुम्ही हे पेरूचं झाड बघा. त्याला पेरू आलाय. एकदम छोटा पेरू आहे बघा. हा बघा एकदम छोटासा पेरू आला याला. सर्व आमच्या घरचं आहे. दाखवला. हे बघा इथे हे आहे अननसाचं झाड आहे बघा. याला अननस लागतात. ही चहाची पात आहे इकडे. हे बघा अननस पात आहे. आंब्याची झाडं, नारळ. नारळ दिसत आहेत का? लागले त्याला पण दिसत नाही. हा दिसत आहेत. हे बघा तुम्ही तर नारळ बघू शकता. ही होती आमची छोटीशी बाग. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. अजून मी इथे 4-5 दिवस आहे तर तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी अजून इकडे दाखवणार आहे मी. खेकडे पकडायचे, कसे मासे विसे पकडायचे ते पण तुम्हाला दाखवणार आहे मी. तर तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आणि खाली कमेंट करायला विसरू नका. जर तुम्ही भाजी खाल्ली असेल कधी, अशी काढायला कधी गेला असाल, मजा करायला गेला असेल तर खाली कमेंट्समध्ये तुम्ही हे सर्व लिहा.
जेणेकरून मला पण कळेल तुम्ही पण याचा अनुभव घेतलेला आहे. तर चला भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.